Hello everyone and welcome back once again to your YouTube channel that is MJ Edutech. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी बद्दलची अशी काही तथ्य पाहणार आहोत जी आपल्याला माहित असणे आवश्यक आहे. So let's get started. The most common letter used in English is E. E हे अक्षर असं आहे जे इंग्रजीमध्ये खूप जास्त वेळा वापरण्यात येतं. According to Oxford dictionaries, E is the most commonly used letter in the English. Z and Q are the least common letters. ऑक्सफर्ड डिक्शनरीज नुसार इंग्रजीमध्ये ई हे अक्षर जे आहे ते सर्वात जास्त वेळा वापरले जाते व झेड आणि क्यू ही जी अक्षर आहेत ती सर्वात कमी वेळा वापरली जातात. सो लेट्स मूव्ह ऑन टू द सेकंड फॅक्ट. सम वर्ड्स डू नॉट हॅव अ सिंग्युलर फॉर्म. देयर आर सम इंग्लिश वर्ड्स दॅट एक्झिस्ट ओनली इन प्लुरल फॉर्म. These are a few common words that do not have singular form. Let's see some examples. Glasses. Okay? We don't say glass. We say glasses. Then another examples are there. Binoculars, jeans, sneakers, trousers. Like that. पाहूयात पुढे काय आहे आणखी. Shakespeare invented over 1700 common English words. Wow, that's a big number. शेक्सपियर यांनी 1700 पेक्षा जास्त इंग्रजी शब्दांचा शोध लावलेला आहे. विलियम शेक्सपियर, who was very famous poet, playwriter and actor who wrote well-known plays such as Romeo Juliet, Hamlet and others also. He also invented over 1700 words. Here are some words we can thank Shakespeare for. त्यातीलच काही शब्द आपण पाहणार आहोत. Addiction, arch villain, champion, torture, green-eyed, worthless. This is really unbelievable. हे खूपच अविश्वसनीय आहे. चला पाहूयात पुढचं कोणतं तथ्य आहे. A pangram is a sentence that uses all 26 letters of the English alphabet. Pangram म्हणजे असं वाक्य ज्यामध्ये इंग्रजी वर्णमालेतील 26 ला 26 अक्षरे समाविष्ट असतात. A sentence that contains all 26 letters in English alphabet is called a pangram. The most common pangram in English is given below. Let's see. A quick brown fox jumps over the lazy dog. पहा हे पॅनग्रामचं एक उदाहरण आहे ज्यामध्ये 26 ला 26 अक्षरे समाविष्ट आहेत. So let's see the next fact. Only two English words in current use ends in GRY. They are angry and hungry. इंग्रजीमध्ये असे दोनच शब्द आहेत ज्यांचा शेवट GRY ने होतो. Angry आणि hungry. So let's jump to the next fact. The word alphabet comes from the first two letters of the Greek alphabet, alpha and beta. Alphabet हा मुळात इंग्रजी शब्द नसून ग्रीक वर्णमालेतील पहिली दोन जी अक्षरे आहेत अल्फा आणि बेटा या दोन अक्षरांना एकत्र करून एक नवीन शब्द इंग्रजीमध्ये घेतला गेला तो आहे अल्फाबेट. पहा हे माहित होतं का तुम्हाला? माहित असेल तर अभिनंदनच. बट दिस इज न्यू इन्फॉर्मेशन टू मेनी पीपल. सो लेट्स मूव्ह ऑन टू द नेक्स्ट फॅक्ट. लॉंगेस्ट इंग्लिश वर्ड विदाउट अ ट्रू वाउल इज रिदम. कोणत्याही स्वराचा वापर न करता इंग्रजीमधील सर्वात मोठा शब्द जर कोणता असेल तर तो आहे RHYTHM रिदम. मूव्हिंग ऑन टू द नेक्स्ट. द लेटर कॉम्बिनेशन OUGH इज प्रोनाउन्स्ड इन ॲट लीस्ट 9 डिफरंट वेज. OUGH ने शेवट होणाऱ्या शब्दांना आपण 9 पद्धतीने उच्चारू शकतो. लेट्स सी. रफ, दो, हिकअप, कॉफ, थॉट, प्लव, थरो, स्लो और स्लू, थ्रू. पहा शेवटची 4 अक्षरे सारखीच आहेत परंतु या 9 शब्दांमध्ये आपण त्यांचा उच्चार मात्र प्रत्येक वेळी वेगवेगळा केलेला आहे. सो दिस इज ऑल्सो अ व्हेरी इंटरेस्टिंग फॅक्ट अबाउट इंग्लिश. सो लेट्स मूव्ह ऑन टू द नेक्स्ट फॅक्ट. The word checkmate in chess comes from the Persian phrase Shah mat, meaning the king is helpless. Shah mat हा शब्द आपण नक्कीच ऐकलेला आहे. पर्शियन शब्द आहे हा म्हणजेच फारसी शब्द आहे आणि याच शब्दावरून इंग्रजीमध्ये checkmate हा नवीन शब्द तयार करण्यात आला. Means checkmate is a word derived from the Persian phrase Shah mat. Now moving on to the last fact that we have covered in this video. Remember, this is not the last. There are many facts about English that we don't know, but we should have to know. So let's see the next fact. English is the official language of the air. This means that English is the official language of airplane travel. जेव्हा कधी आपण विमानाने प्रवास करत असतो किंवा जेव्हा कधी आपण विमानाने प्रवास करू तेव्हा आपल्या हे लक्षात येईल की हवाई प्रवासाची अधिकृत भाषा ही इंग्रजी आहे.
No matter where you are flying in the world, your pilot and flight attendants always know English. This is why English is official language of the air. जगभरात आपण कुठे जरी विमान प्रवास करत असू तेव्हा आपल्या लक्षात येईल की आपल्या विमानातील पायलट आहे किंवा फ्लाइट अटेंडंट्स आहे त्यांना इंग्रजी चांगल्या पद्धतीने बोलता येते. This is why English is official language of the air. पहा, होती की नाही ही खूप मजेदार पण महत्वाची अशी 10 इंग्रजीतील तथ्य जी आपल्याला माहित असायला हवीत आणि नक्कीच या व्हिडिओतून तुम्हाला ही 10 तथ्य माहित झालेली आहेत. So I hope that from this video you got more information about the English language. Thank you very much for watching this video and don't forget to subscribe our channel. Thank you once again.